हाय गाइस, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। सबसे पहले आप सबको होली की ढेर सारी शुभकामनाएं। हम जा रहे हैं बदलापुर के बैरेज डैम पे। तो बदलापुर जाने के लिए आप ट्रेन पकड़ सकते हैं। ट्रेन आपको बदलापुर या फिर करजत को बोली पकड़नी होगी। कसारा या फिर टिटवाला आपको नहीं पकड़नी है। बदलापुर उतरने के बाद हमने स्टेशन के बाहर ऑटो स्टैंड था, वहाँ से ऑटो पकड़ी। नाही सस्ता मॅन वर्सेस वाईल्ड. या सकाळी सकाळी जास्त लोक नसणार. शूटिंग झालेली आपण चौकात नुसते. त्याच्यात काय आहे? हॉन्टेड हाऊस इथेच रुहीची शूटिंग झालेली. मराठी पिक्चर. मग इथे कुठे उतरणार आहे आपण? चालत जायचं असेल बघ खालचं. यार चल उतर खालचं. I'm impressed. I'm really impressed. हा स्लोप आहे, त्याच्या त्या साईडला नाही जायचं, ह्याच्या ह्या साईडला काय करायचं ते त्या बाउंड्री पर्यंत फक्त. काढा तुला आम्ही फोटो काढू.
सानी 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 आ जाओ फोटो मेरी खींच लूंगी होगी तेरी जो तू मेरी बात माने आज ब्लू है पानी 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 और तुम भी सानी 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 आ जाओ on the beach यार आगे प्रेस आलेगा ते हा तिथे काय पकडतात बघूया. मला लाडको आधी ते थांब 1 मिनिट झालं. तो मेरे हिसाब से मैं इस प्लेस को 4 स्टार्स दूंगा आउट ऑफ 5. और यही था आज का व्लॉग. प्लीज़ लाइक से कमेंट एंड सब्सक्राइब टू माय चैनल. थैंक्स फॉर वॉचिंग.